राज्यातील सध्या राजकीय घडामोडी बघता राज्यातील भाजपचे मोठ्या नेत्यांच्या घराभोवतीची सुरक्षा व्यवस्था मोठी कडक करण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोदचे आमदार डॉक्टर संजय कुटे आणि भाजपचे नेते यांच्या घराभोवती सुरक्षा व्यवस्था आता वाढवण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतो आता आपण त्यांच्या घरासमोर आहे. जळगाव जामोद येथील हे त्यांचं तृप्ती विला, हे त्यांचं निवासस्थान आहे आणि या ठिकाणी आता बुलढाणा पोलिसांनी सुरक्षा व्यवस्था वाढवलेली आहे. या ठिकाणी पोलिसांची एक व्हॅन आहे आणि पोलीस कर्मचारी या ठिकाणी या सर्व सुरक्षेचा आढावा घेत आहे. या ठिकाणी जळगाव जामोद पोलिसांची गाडी आहे आणि गोपनीय विभागाचे काही अधिकारी आहेत. आपण बघू शकताय की हे आमदार डॉक्टर संजय कुटे यांचं घर आहे, जे भाजपचे नेते आहेत आणि सध्या राजकीय घडामोडी ज्या राज्यात घडत आहेत त्यानुसार त्यांच्या घराभोवती ही सुरक्षा व्यवस्था आता वाढवण्यात आलेली आहे. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त मोठा करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी अनेक कर्मचारी पोलिसांनी नियुक्त केलेले आहेत. जवळपास या ठिकाणी 8 ते 10 कर्मचारी वाढवण्यात आलेले असून तृप्ती विला हे आमदार संजय कुटे यांचं जळगाव जामोद येथील निवासस्थान आहे. राज्यातील राजकीय घडामोडी बघता ही सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आल्या असल्याचं जिल्हा पोलीस अधीक्षक अरविंद चावरिया यांनी सुद्धा सांगितलं आहे. कॅमेरामन सुनीलसह डॉक्टर संजय महाजन, एबीपी माझा, जळगाव जामोद. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.